Hello friends, welcome you all on CS Academy channel. This one is our lecture number 9, and in this lecture we are going to learn the HTML table example 1. या लेक्चर मध्ये आपण काय करणार आहे की एक आउटपुट मी तुम्हाला देईल आणि त्या आउटपुटचा आपण कोड बनवणार आहे. जसं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की मी तुमची प्रॅक्टिस कोडिंगवर घेणार आहे की कोड कसा लिहायचा. ॲक्च्युअल आउटपुट दिलेलं असताना कोड आपल्याला पेपरमध्ये लिहावा लागतो आणि हे जे प्रॉब्लेम्स आहेत हे मॅक्झिमम वेळेस विचारलेच जातात. टेबलवरचे जे प्रॉब्लेम आहेत ते एक्झाममध्ये विचारले जातात. एखादा आउटपुट दिलेलं असतं आणि त्या आउटपुटचा आपल्याला प्रोग्राम लिहायचा असतो. सो ती प्रॅक्टिस आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल HTMLचा प्रोग्राम कसा लिहितात ते तुम्हाला कळून जाईल. आणि IMP क्वेश्चन्स आपण घेणार आहेत या सिरीजमध्ये. याच्यानंतर मी 2-3 एक्झाम्पलसुद्धा तुमच्यासाठी घेणार आहे. तर आज आपण फर्स्ट एक्झाम्पल पाहू, HTML टेबल एक्झाम्पल, लेक्चर नंबर 9. लेट स्टार्ट अवर टुडेज व्हिडिओ. ओके, नेक्स्ट स्लाइड. HTML टेबल. ओके, हे आपलं एक्सपेक्टेड आउटपुट आहे. म्हणजे आपल्याला असं दिलेलं असेल की हा एक टेबल आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण जो HTMLचा कोड लिहिणार आहे त्याचं येणारं आउटपुट हे असं असलं पाहिजे. हा असा टेबल आपल्याला आउटपुटमध्ये दिसायला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा कोड रन करू, ओपन इन ब्राउझर करू, तेव्हा आपल्या ब्राउझरवर हा आउटपुट दिसला पाहिजे. ठीक आहे. असा क्वेश्चन पेपरमध्ये विचारला जातो. आणि हा जो मी क्वेश्चन आज घेतलेला आहे, हा टेबल जो आहे, हा टेबलसुद्धा विचारलेला आहे एक्झाममध्ये. आय थिंक जुलै 2012, जुलै 2017 या 2 एक्झाममध्ये, किंवा अजूनही याच्यापेक्षा जास्त एक्झाममध्ये विचारले असेल, पण 2017 आणि 2012 या एक्झाममध्ये हा क्वेश्चन विचारलेला आहे. सो दिस वन इज अ IMP क्वेश्चन. तर या टेबलसाठी आपल्याला काय लिहायचं आहे, कोड लिहायचा आहे आणि आपलं आउटपुट हे आलं पाहिजे. सो लेट स्टार्ट. आपण जाऊ आपल्या सबलाईम टेक्स्टवर. दिस वन इज अवर सबलाईम टेक्स्ट. आपण HTML फोल्डर ऑलरेडी बनवलेलंच आहे. तर हा आपला मागचा कोड आहे, तर याला आपण आता इरेज करू, डिलीट. आज आपण फ्रेश कोड लिहिणार आहे आपल्या आउटपुटसाठी, बरोबर आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय तयार करावं लागते, HTMLचं स्ट्रक्चर बनवावं लागते, बरोबर आहे. आज मी स्ट्रक्चर बनवण्यापासून सांगणार आहे तुम्हाला. ओके, सो HTML आला. HTMLचं आपण स्ट्रक्चर बनवलं. इथे सगळ्यात पहिले डॉक टाईप HTML असतं. हे डॉक टाईप काय सांगते, डॉक्युमेंट टाईप. डॉक टाईप म्हणजे डॉक्युमेंट टाईप ऑफ HTML. म्हणजे हे HTMLचं आता वेगवेगळे व्हर्जन्स असतात. कोणतेही लँग्वेज असले तर त्याचे वेगवेगळे व्हर्जन्स असतात. तर हा डॉक टाईप HTML काय करतो, HTML5चं व्हर्जन दाखवतो. तर सो आपण त्याचे डॉक टाईप HTML लिहितो. पण साधं आपण नोटपॅडवर जर HTML पासून जरी सुरुवात केली, ह्या HTML पासून जरी सुरुवात केली तरी चालून जाईल. ओके, तर आजचं आपलं टायटल आहे HTML टेबल एक्झाम्पल 1. HTML टेबल एक्झाम्पल 1 हे आज आपलं टायटल आहे. सो टायटल आपण देऊन दिलं, बरोबर आहे. बॉडीमध्ये आलो. सगळ्यात पहिले आपल्याला काय बघायचं आहे, आपलं आउटपुट बघा. आउटपुट बघा कितीवर आहे. हा एक रो आहे, ही दुसरी रो आहे, तिसरी रो आहे, चौथी रो आहे आणि 5 रो आहे. म्हणजे रो किती आहेत, 5 रो आहेत. रो किती आहेत, 5 रो आहेत. आणि कॉलम्स किती आहेत, हा एक कॉलम आहे, हा दुसरा कॉलम आहे, आणि 2 कॉलमला मर्ज करून हा एक कॉलम झाला आहे, बरोबर. म्हणजे इथे 4 कॉलम्स असले पाहिजे. किती कॉलम्स असले पाहिजे, 4 कॉलम्स, बरोबर आहे. 4 कॉलम्स आणि 2 रो, सॉरी 4 कॉलम आणि 5 रोज आहेत, बरोबर आहे. तर आपण काय करू, 5x4चा बनवून घेऊ, नंतर त्याला आपण ॲडजस्ट करू. सो टेबल लिहिताना आपल्याला सुरुवातीला असं काय करावं लागेल, टेबल आहे, टेबलच्या आतमध्येच आपण लिहितो. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगितलं होतं की कोणत्याही टेबलमध्ये स्टार्टिंगला काय तयार होते, रो तयार होते. सो TR आपण रोसाठी यूज करतो. मग TR मध्ये आपण काय लिहिणार, TR मध्ये आपण सुरुवातीला काय लिहिणार, तर आपल्याला काय करायचं आहे, या टेबलचं आपलं हेडिंग आहे वर्ल्ड कप T20. दिस वन इज अ हेडिंग ऑफ अवर टेबल. ओके, मग आपण टेबलला हेडिंग देण्यासाठी आपण एक टॅग शिकलो होतो. तो टॅग म्हणजे TH टॅग. TH टॅग आपण शिकलेलो आहे. TH टॅग मीन्स टेबल हेडिंग टॅग. तर आपलं हेडिंग काय, वर्ल्ड कप T20, वर्ल्ड कप T20.
T20 ओके. हे आपलं हेडिंग झालं. आपल्या या हे जे आहे T20 वर्ल्ड कप, दिस वन इज अ हेडिंग ऑफ अवर टेबल. तर म्हणून आपण त्याला काय केलं, टेबल देऊन दिलं. ओके. त्याच्यानंतर मग ते सेंटरमध्ये पाहिजे. आता ह्याला हे काय होईल, टेबलच्या लेफ्ट साईडला. परत सुरुवातीला हे असंच राहू द्या. ठीक आहे. मी नंतर तुम्हाला सांगते की ॲक्च्युअल ते त्यांची अलाइनमेंट कुठे होते. बरोबर आहे. सो नेक्स्ट आपल्याला रो घ्यायची आहे TR. नेक्स्ट रो मध्ये काय आहे, ग्रुप 1 इंडिया पाकिस्तान है ना, इंडिया पाकिस्तान. तर सो आपल्याला मग TD घ्यावं लागेल, कारण की आपल्या टेबलचा डेटा लिहिण्यासाठी आपण काय करतो, TD लिहितो. बरोबर आहे. सो ग्रुप 1 हे झालं. त्याच्यानंतर दुसरा आपण डेटा टाकू त्याच्यामध्ये इंडिया, TD मध्ये इंडिया. तिसरा डेटा आहे आपला पाकिस्तान. ओके, PAK. हा आपला तिसरा डेटा आपण टेबलमध्ये इन्सर्ट केला आणि आपली रो संपली. एका रो मध्ये किती आहेत, 3च आहे ना, ग्रुप 1 इंडिया पाकिस्तान. ओके. नंतर काय, ऑस्ट्रेलिया इंग्लंड. पण हे कोणत्या ग्रुप 1 मध्येच दिसलं पाहिजे ना, तर याला आपल्याला काय लावावं लागेल, कॉल स्पॅन, रो स्पॅन लावावं लागेल. बरोबर आहे. ते आपण पुढे बघू. ॲक्च्युली फक्त आपण आता सिम्पल एक स्ट्रक्चर बनवून घेऊ आपल्या प्रोग्रामचं. ओके. नंतर आपल्याला परत एक रो बनवावी लागेल. कशासाठी, याच्यासाठी ऑस्ट्रेलिया इंग्लंडसाठी एक रो बनवावी लागेल. बरोबर आहे. सो आपण एक अजून रो बनवली, TD मध्ये टाकलं ऑस्ट्रेलिया, आणि अजून एक टेबल डेटा आपल्याला टाकावा लागेल, तो म्हणजे इंग्लंडसाठी, IMG इंग्लंड. ओके. ठीक आहे. त्याच्यानंतर परत रो बनवा. कशासाठी, आता इंग्लंड पाकिस्तान ऑस्ट्रेलिया, इंडिया पाकिस्तान ऑस्ट्रेलिया इंग्लंड आणि ग्रुप 1 याच्यासाठी आपण रोज बनवल्या. म्हणजे आपण 3 रो बनवल्या. पहिल्या रो मध्ये काय टाकलं, टेबलचं हेडिंग टाकलं TH टॅग यूज करून. दुसरी रो बनवली, त्याच्यामध्ये टाकलं ग्रुप 1 इंडिया पाकिस्तान. तिसरी रो बनवली, त्याच्यामध्ये काय टाकलं, ऑस्ट्रेलिया इंग्लंड. आता आपल्याला चौथी रो बनवावी लागेल. त्याच्यामध्ये काय आपण काय टाकू, ग्रुप 2 वेस्ट इंडिज अँड न्यूझीलंड. ओके. सो परत आपण एक TR बनवू, त्याच्यामध्ये TD टाकू, आणि मग आपल्या आउटपुटमध्ये फर्स्ट रो काय, वेस्ट इंडिज. ओके. TD WI. नेक्स्ट टेबल डेटा आपल्याला टाकायचा आहे NZ. ओके. मग आपल्याला हे बनवलं. आणि अजून एक आपल्याला, सॉरी मी विसरली होती, की इथे आपल्याला काय टाकायचं आहे, ग्रुप 2 टाकायचं आहे ना, ग्रुप 2 इथे स्टार्ट झाला आपला. आणि त्याच्यामध्ये आपण टाकलं WI, वेस्ट इंडिजला टाकलं आणि न्यूझीलंडला टाकलं. हे एका रो मध्ये येईल, एका रांगेत येईल. बरोबर आहे. त्याच्यानंतर काय आहे, त्याच्या खाली आहे SA अँड SL. याच्यासाठी परत आपल्याला रो बनवावी लागेल. म्हणजे रो बनवली, डेटा आपल्याला इन्सर्ट करावं लागेल. फर्स्ट डेटा काय आहे, फर्स्ट डेटा आहे SA. सो इथे आपल्याला काय टाकावं लागेल, SA. दुसरा टेबल डेटा आपल्याला टाकावा लागेल SL. बरोबर आहे. हा ॲक्च्युअल आपण जो डेटा आहे आपल्या आपल्या आउटपुटमधला, आपल्या टेबलमधला जो डेटा आहे, त्याला आपण सुरुवातीला या सगळ्यांना काय केलं, फक्त प्रोग्राममध्ये टाकून दिलेलं आहे. ॲक्च्युअल आपलं अजून आउटपुट रेडी झालं का, नाही, कारण आपण त्याला अलाइनमेंट दिलेली नाही आहे, रो स्पॅन, कॉल स्पॅन दिले, ॲट्रिब्यूट्स दिलेले नाही आहे. फक्त एक बेसिक स्ट्रक्चर जे आहे ते याचं बनलेलं आहे. आता आपण याचं बघू की आपलं बेसिक स्ट्रक्चर कसं बनवलेलं आहे. मग त्यानुसार तुम्हाला मी सांगते की ॲक्च्युअल आपल्याला काय करायचं आहे आणि कुठे कुठे मॉडिफिकेशन करावे लागतील. सुरुवातीला इथे मी टेबलला बॉर्डर देऊन देते, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्याला कुठे कुठे बदल करायचा आहे. ओके. ठीक आहे. हे आउटपुट आपलं आलं पाहिजे. आपला प्रोग्राम रेडी आहे. कंट्रोल S, राईट क्लिक, ओपन इन ब्राउझर. ब्राउझरवर बघू आता आपण आपला जो प्रोग्राम आहे हा कसा दिसतोय. बघा, हा असा रेडी झाला.
आपला प्रोग्राम रेडी झाला. पण ॲक्च्युअल जर तुम्ही इथे बघितलं, इथे जर पाहिलं, इथे जर पाहिलं तर दिसतंय सगळ्यांना? हां, आता बघा, हे वर्ल्ड कप T20 आपल्याला मधात पाहिजे, टेबलच्या मधात पाहिजे. इथे बॉर्डर आपण 1 करू, बॉर्डर 1 करू म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल. हां, याला बॉर्डर दिली, बरोबर आहे. आपल्याला काय पाहिजे, हा ऑस्ट्रेलिया जो आहे हा इंग्लंडच्या बाजूला पाहिजे, किंवा ऑस्ट्रेलिया इंग्लंड इंडिया पाकिस्तानच्या खाली पाहिजे, आणि ग्रुप 1 हे दोघांना मिळून जॉईन पाहिजे, बरोबर आहे. आणि वर्ल्ड कप T20 कुठे पाहिजे, बॉर्डरच्या मधात पाहिजे, बरोबर आहे. तर सुरुवातीला आपण काय करू, ह्याला अलाइनमेंट देऊ, वर्ल्ड कप T20ला अलाइनमेंट देऊ. तर आता आपल्याला ते कुठून द्यावं लागेल, इथे TH मध्ये आलो तर त्याला आपण काय करावं लागेल, अलाइन सेंटर. त्याला केली अलाइन सेंटर, आणि तो काय पाहिजे, ह्या तीनही आपण जे 4 कॉलम्स घेतले, 4 कॉलम्स घेतलेले आहेत, तर त्या कॉलम्सला मिळून आपल्याला काय करायचं आहे, त्या कॉलम्सला मिळून आपल्याला ही एक रो पाहिजे, बरोबर आहे ना. पूर्ण एक वर्ल्ड कप T20 पूर्ण पूर्ण रो मध्ये पाहिजे, बरोबर आहे. सो आपल्या इथे कॉल स्पॅन द्यावा लागेल, त्याला कॉल स्पॅन आपण त्याला देऊ 3चा कॉल स्पॅन, बरोबर आहे. सेव्ह केलं. आता बघू याच्यात काही बदल होतोय का, बघा आला. थोडं तरी मिळतं जुळतं आपल्या आउटपुट सारखं वाटतंय. वर्ल्ड कप T20 मधात आलं, बरोबर आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो ऑस्ट्रेलिया आहे हा इंग्लंडच्या बाजूला आला पाहिजे, किंवा ते इंडिया पाकिस्तानच्या खाली आलं पाहिजे, आणि ग्रुप 1 हा त्या दोघांना मिळून आपल्याला दिसला पाहिजे. सो आपल्याला काय करावं लागेल, पहिले ग्रुप 1ला काय करावं लागेल, अलाइन द्यावं लागेल. पहिले अलाइन सेंटर. हे अलाइन काय आहे, अलाइन इज अ ॲट्रिब्यूट. म्हटलं ना, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की व्हॉट इज ॲट्रिब्यूट. मागच्या व्हिडिओज मी तुम्हाला काय म्हटलं की हे एक्झाम्पल जेव्हा आपण सॉल्व करतो आहे टेबलचे किंवा प्रोग्राम आपण बनवतो आहे, तर त्यासाठी तुम्ही आधीचे लेक्चर्स पाहणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही प्लीज मागचे पूर्ण लेक्चर्स बघा HTMLचे, तेव्हा हे तुम्हाला एक्झाम्पल्स जे आहे ते खूप चांगल्याने कळतील. सो ॲट्रिब्यूट म्हणजे असं आहे की जो टॅगचा डिफॉल्ट इफेक्ट आहे त्या डिफॉल्ट इफेक्टला बदलतो. सो आपण TDचा डिफॉल्ट इफेक्ट जो आहे तो बदलत आहे. सो अलाइनमेंट देत आहे त्याला सेंटरला. ओके, सेंटरला आपण त्याला अलाइनमेंट दिली सेंटरला, मग आता तो आला सेंटरमध्ये. ओके, नेक्स्ट. आणि आपल्याला त्या दोघांच्या मिळून आपल्याला ग्रुप 1ला न्यायचा आहे, तो त्याला आपल्याला परत काय द्यावं लागेल, रो स्पॅन द्यावं लागेल. कारण 2 रो मिळून आपल्याला एक पाहिजे, 2 रो मिळून एक पाहिजे. सो इथे आपल्याला द्यावं लागेल रो स्पॅन द्यावं लागेल. कितीचा रो स्पॅन देऊ, 2 रो मिळून आपल्याला एक पाहिजे ना, म्हणून रो स्पॅन 2 रोला मर्ज करा, बरोबर. आलं, इथे बघू आलं का, आलं. आपलं थोडंसं आउटपुट रेडी होत आहे आता. तसंच आपल्याला काय करायचं आहे, ग्रुप 2 साठी करायचं आहे. ग्रुप 2 साठी करायचं. मग जिथे आपण ग्रुप 2 लिहिला, कुठे लिहिला ग्रुप 2, हां इथे, आपल्याला याला पण काय करावं लागेल, अलाइन सेंटर आणि रो स्पॅन 2चा. बघा रेडी झालं आपलं आउटपुट. दिस वन इज अवर एक्सपेक्टेड आउटपुट. ओके, तुम्ही जर आता बघितलं याला की याच्यामध्ये थोडी थोडी गॅप दिसते है ना, याच्यामध्ये थोडी थोडी गॅप दिसते. तर ती गॅप आपल्याला जर काढायची असेल तर आपल्याला काय द्यावं लागेल, बॉर्डर. ओके, बॉर्डर स्पेसिंग वगैरे हे ॲट्रिब्यूट्स आपण देऊ शकतो. याला याची विड्थ देऊन देऊ 25%, म्हणजे 25% याची काय राहील, विड्थ राहील. हां, 25% विड्थ झाली म्हणजे बरोबर हा आला ग्रुप 1 ग्रुप 2. ओके, आणि बॉर्डर झालं.
दिस वन इज अवर एक्सपेक्टेड आउटपुट. ओके, आला आता आपलं ग्रुप 1 2 मिळून आलेलं आहे, ग्रुप 2 2 रोज मिळून ग्रुप 2 आलेलं आहे. दिस वन इज अवर एक्सपेक्टेड आउटपुट. समजलं सगळ्यांना काय म्हणायचं आहे आणि आपण जे आउटपुट सांगितलं होतं ते आउटपुट इथे आलेलं आहे. सो thank you for watching this video. Keep practicing and subscribe our channel. Hit the bell icon so that you will get the notification. and येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण अजून एक्झाम्पल घेणार आहे जेणेकरून तुमची जास्तीत जास्त याची HTML टेबल्सची प्रॅक्टिस होईल. आणि